या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपीरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। उसरगाव टोल नाका उद्यापासून सुरू होणार, सर्वपक्षीय नेते आक्रमक। तर अर्चना घारेंना निवडून आणू, खासदार विनायक राऊतांच्या विधानानं चर्चांना होईल। आणि मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती ऑइल टँकरला भीषण आग, 3 जणांचा होरपळून मृत्यू। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपीरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। सासोली येथील सामायिक जमिनी सहहिस्सेदार शेतकऱ्यांच्या संमती नसताना धनदांडगे यांनी जबरदस्तीने बळकावल्याचा मोठा आरोप सासोली येथील शेतकऱ्यांनी केला होता। या प्रकरणी गुन्हे दाखल झाले आहेत, त्यामुळे आता लँड माफियांसाठी दोडामार्ग तालुका हॉटस्पॉट बनतोय की काय अशी चर्चा सुरू झाली आहे। पाहूयात। आज आपण महत्त्वाचा जो प्रश्न आहे, एक मोठा खळबळजनक घटना दोडामार्ग तालुक्यात उघडकीस आलेली आहे। कारण दोडामार्ग तालुका जो आहे गोवा राज्याच्या सीमेवरचा हा तालुका आणि गोवा मोपा येथील आंतरराष्ट्रीय विमानतळ या ठिकाणी कार्यान्वित झाल्यानंतर खऱ्या अर्थाने दोडामार्ग तालुक्याच्या जागेला करोडोंचे भाव आलेले आहेत आणि याच करोडांच्या भाव आलेल्या जमिनी लाटण्यासाठी अगदी दिल्ली पासून ते थेट हैदराबाद गुजरात येथील जे लँड माफी आहेत ते दोडामार्गकडे वळलेले आहेत आणि त्यातूनच अनेक प्रकार उघडकीस होत आहेत। अशाच प्रकारचा एक धक्कादायक प्रकार जो आहे तो मी जिथे आता उभा आहे या सासोली गावातून उघड झालेला आहे। सासोली सडा आणि सासोलीचा हा माझ्या मागील भाग आहे। तर या येथीलच जवळपास 400 ते 500 एकर जमिनींची खरेदी झालेली आहे आणि येथील सलज जैन या एका व्यक्तीने ही मोठ्या प्रमाणात खरेदी केलेल्या जमिनींचं व्यावसायिक दृष्ट्या आज विक्री केली जाते आणि ही संपूर्ण जमीन जी आहे ती अकृषिक परवाना मिळवण्यासाठी या व्यक्तीने तहसीलदार कार्यालयाकडे जे ग्रामपंचायतचे दस्तावेज सादर केलेले आहेत, ग्रामपंचायतचा दाखला जो सादर केलेला आहे तो या ठिकाणी बनावट असल्याची तक्रार सासोली गावचे सरपंच बळीराम शेट्टी यांनी काल तहसील दोडामार्ग पोलिसात दाखल केलेले आणि याच पार्श्वभूमीवर दोडामार्ग पोलिसांनी सलज जैन या व्यक्तीवर 420 अनेक गुन्हे दाखल केले आहेत। मात्र याची वस्तुस्थिती समोर येईल। मात्र सध्या तरी दोडामार्ग तालुका हा लँड माफियांसाठी हॉटस्पॉट बनल्याचं चित्र समोर येत आहे। अनेकांचे डोळे जे आहेत ते दोडामार्गच्या या प्रॉपर्टीकडे वळलेले आहेत। अगदी दोडामार्ग तालुक्यातील दोडामार्ग शहरापासून गोव्याच्या आईतळे खोलचा जो भाग आहे या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात दिल्लीच्या पार्ट्यांनी लँड खरेदी केलेली आहे। त्या ठिकाणी मोठमोठे लँड प्रोजेक्ट केले जात आहेत, बंगल्यांचे प्रोजेक्ट केले जात आहेत, त्यानंतर जमिनींचे तुकडे पाडून या ठिकाणी भूखंड विक्री केली जाते आणि अशाच प्रकारचा प्रोजेक्ट या सासोली गावात माझ्या मागे पाहू शकता। सध्या जो हॉटस्पॉट बनलेला आहे दोडामार्ग तालुक्यातील लँड माफियांचा तो हा हॉटस्पॉट आहे। या ठिकाणी ज्या सलज जैन यांच्या कंपनीचं नाव घेतलं जाते त्यांचं या ठिकाणी कार्यालय या ठिकाणी दिसतंय। जरी बांधकाम पक्क नसलं तरी हे बांधकाम सुद्धा अनधिकृत असल्याचा आरोप जो आहे तो सासोलीतील मनोज गोवस आणि अनेक ग्रामस्थांनी केलेला आहे। मात्र ज्या प्रॉपर्टीवर आक्षेप घेण्यात आलेला आहे, ज्या प्रॉपर्टीचा अकृषिक परवाना मिळवलेला आहे, ते जे सर्वे नंबर आहेत ते माझ्या मागील भागात या डोंगर रांगांच्या मागची जी प्रॉपर्टी आहे आपण पाहू शकतो, कॅमेरामॅन आमचे दाखवत आहेत तुम्हाला। तर या प्रॉपर्टीच्या अकृषिक परवाना मिळवताना हे सगळे जे आहेत ते या ठिकाणी कागदपत्र जोडले गेलेत आणि ते बनावट आहेत। त्या ठिकाणी सरपंचांची सही खोटी आहे, शिक्का जो आहे तो खोटा आहे, लेटरपॅड सुद्धा खोटा आहे। अशा प्रकारचा आरोप आणि फिर्याद जी आहे ती विद्यमान सरपंच संतोष शेट्टी यांनी दोडामार्ग मधील पोलीस ठाण्यात दाखल केलेले आहे। बळीराम शेट्टी हे जे सरपंच आहेत त्यांनी दाखल केलेले आहेत आणि त्याचनुसार काल पोलिसांनी गुन्हा दाखल केला। याची पुढे चौकशी होईल, नेमकं यामागे कारण काय आहेत, गुलदस्त्यात आहेत। ज्या व्यक्तीवर गुन्हा दाखल झालेला आहे त्याचा
थेट संबंध या सगळ्या गोष्टींशी, कारण त्यानेच या ठिकाणी जे संपूर्ण दस्तावेज आहेत ही अकृषिक परवाना मिळवण्यासाठी ते तहसीलदार कार्यालयात दाखल केल्याचं त्या ठिकाणी ग्रामपंचायतचं म्हणणं आहे. मात्र थेट सरपंच या व्यक्तीचा आहे किंवा मध्यस्थी कोण आहेत, एजंट आहेत, कोणी या सगळ्या गोष्टी पुरवल्या आहेत आणि हे दाखले तयार जे केलेले आहेत, कारण हे दाखले जरी ग्रामपंचायतचे तहसील कार्यालयात जोडलेले असले तरी ग्रामपंचायत मात्र या पूर्ण सगळ्या गोष्टीपासून अन्नभिन्न आहे. कारण जो सरपंचाने तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली, यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे की सलज्जन यांची मागणीच अशा प्रकारच्या दाखल्यासाठी ग्रामपंचायतकडे नाही आहे, त्यामुळे दाखला देण्याचा प्रश्न येत नाही. एकूणच सगळी संभ्रमावस्था आहे. मात्र सध्या तरी जो आहे हा विषय जो आहे तो दोडामार्ग तालुक्यासह लगतच्या गोवा राज्यात सुद्धा खळबळ उडवून देणार आहे. कारण गोव्यातील सुद्धा अनेक जे प्रॉपर्टी व्यावसायिक आहेत त्यांचं सुद्धा लक्ष दोडामार्ग तालुक्याकडे वळलेलं आहे. कारण गोव्यापेक्षा दोडामार्गचे जमिनीचे भाव आहेत ते अजूनही काही लिमिटेशन मध्ये आहेत, कारण गोव्याचे भाव गगनाला भिडलेले आहेत. मात्र गोव्याच्या लगत असलेला हा दोडामार्ग तालुका मोपा विमानतळ जे आहे ते अगदी अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे आणि याचमुळे मोपा विमानतळ, रेल्वे स्टेशन आणि जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ गोवा राज्य या सगळ्या गोष्टींमुळे जे लँड माफिया आहेत ते दोडामार्गकडे वळलेले आहेत आणि दोडामार्गच्या जमिनी बळकावून त्या दुप्पट तिप्पट किमतीने विकून त्याच्यातून बक्कळ पैसा कमवायचा अशा प्रकारचा अजेंडा या संपूर्ण लँड माफियांचा आहे. मात्र जी घटना उघडकीस आलेली आहे, जो धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे, त्यामुळे सर्वजण सावध झालेत आणि या संपूर्ण प्रकारातून ही संपूर्ण लँड माफियात सुद्धा खळबळ उडालेली आहे. कारण लोक सजग झालेले, लोक जागृत झालेले लोकांनी जर अशा प्रकारच्या आक्रमक भूमिका जर घेतल्या तर महसूल प्रशासन असू दे, हे लँड माफिया असू दे, एजंट असू दे, जे ऍडजस्टमेंट करतायत त्या सगळ्यांना याची चपराक बसण्याची शक्यता आहे. मात्र सध्या तरी हा जो विषय आहे तो संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यासह गोवा राज्यात खळबळ उडवणारा असाच आहे. धन्यवाद. गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती ऑइल टँकरला भीषण आग लागली. या अपघातामुळे मुंबईच्या दिशेने जाणारी सर्व वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. या दुर्घटनेमध्ये 3 जण ठार तर 3 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ. शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि
7841 83 18 96. शिवसेनेच्या शिंदे गटानं आज अनेक वर्तमानपत्रांमध्ये एक जाहिरात दिली आहे. या जाहिरातीत त्यांनी एक सर्वेक्षण प्रसिद्ध केलं आहे. या सर्वेक्षणानुसार राज्यातल्या जनतेनं मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांना सर्वाधिक पसंती दर्शवली आहे. यात बाळासाहेबांचा उल्लेख नसल्यानं खासदार संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांना लक्ष्य केलं आहे. पाहूयात. महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळामध्ये असे विनोद राजकारणामध्ये होत आहेत आणि महाराष्ट्राला विनोदाचं वावडं नाही. ही जाहिरात सरकारची आहे की खाजगी आहे ते आपल्याला माहिती आहे का? ही जाहिरात सरकारी असेल तर त्याच्यावरती भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी उत्तर द्यायला हवं आहे. ही जाहिरात जर सरकारची असेल तर 105 आमदार असलेल्या पक्षाच्या पाठिंब्यावर एक सरकार उभं आहे, म्हणजे फुटलेल्या फुटीरांचं. त्याच्यावरती चंद्रशेखर बावनकुळे, देवेंद्र फडणवीस, त्यांचे इतर जे लोक आहेत ते या सगळ्यांनी उत्तर दिलं पाहिजे. आम्ही याच्यावरती का उत्तर देणार? दुसरं असं आहे की मी ती जाहिरात पाहिली, सगळ्या वृत्तपत्रामध्ये कोट्यावधी रुपये खर्च करून फक्त एका सर्वेची जाहिरात देण्यात आली आहे. कोट्यावधी रुपये खर्च करून. हे कोट्यावधी रुपये नक्की सरकारचे आहेत, सरकारी तिजोरीतले आहेत की स्वतःचे आहेत की 2000च्या नोटा त्या चलनामध्ये आणण्यासाठी धावपळ सुरू आहे त्या खर्च केल्या जात आहेत, ह्याच्यावर सुद्धा आता लोकांमध्ये चर्चा सुरू आहे. हा सर्वे नक्की कुठे केला? महाराष्ट्रातला हा सर्वे आहे असं मला वाटत नाही. एकतर हा सर्वे सरकारी बंगल्यात केला असावा. मुख्यमंत्र्यांची 2-3 बंगल्यात ते राहतात, तिकडल्या बंगल्यापुरता हा सर्वे कदाचित असावा किंवा गुजरातमध्ये केला असावा. महाराष्ट्रातला असा सर्वे येऊ शकत नाही. सर्वे खरा की खोटा ही जाहिराती पुरता याच्यामध्ये आम्हाला पडायचं नाही. कोणाला आनंद घ्यायचा असेल तर घ्यावा. दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जातो. फक्त या संपूर्ण कोट्यावधीच्या जाहिरातबाजीमध्ये स्वतःला बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेनेचे वारसदार वगैरे म्हणणाऱ्या या लोकांनी मोदींचा फोटो टाकलाय, पण बाळासाहेब ठाकरेंचा फोटो कुठे दिसत नाही. म्हणजे ही सेना कोणाची आहे? ही मोदी सेना. जर तुम्हाला इतका आनंद झालाय शिवसेनेचा मुख्यमंत्र्याला भाजपपेक्षा जास्त सर्वेमध्ये काय हे मिळालेलं आहे मान्यता, अहो या आनंदाच्या क्षणी तुम्ही बाळासाहेब ठाकरेंना विसरलात. कोट्यावधीच्या जाहिरातीमध्ये बाळासाहेब ठाकरेंचा कुठे उल्लेख नाही साधा की त्यांच्या आशीर्वादाने ही शिवसेना, त्यांचा फोटो. म्हणजे ही शिवसेना नसून ही मोदी शहांची सेना आहे. हे आज स्पष्ट झालेलं आहे. साधा बाळासाहेब ठाकरेंचा उल्लेख नसावा. रोज आपलं बाळासाहेबांच्या नावानं जी पोपटपंची सुरू आहे ना, आज त्यांचा मुखवटा, त्यांचं ढोंग उघडं पडलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. बोगस बियाणे कंपन्यांवरती कारवाईची मागणी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी केली. पाहूयात. धाडी टाकणं हे कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांचं काम आहे. त्याच्यासाठी स्पेशल अधिकाऱ्यांची नियुक्ती केलेली असते. अधिकाऱ्यांचं काम जर खाजगी सचिव करणार असतील तर अधिकाऱ्यांना का अंडे उभवायला ठेवलं का? किंवा कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांवर सरकारचा विश्वास नाही का? म्हणजे हा एक प्रश्न आहे. आणि अशा पद्धतीनं जर कृषी विभाग वागणार असेल तर शेतकऱ्यांनी बघायचं कुणाकडं. आज खामगावमध्ये एका व्यापाऱ्याने जास्त किमतीमध्ये सोयाबीन विकलं म्हणून त्या व्यापाऱ्याचं लायसन्स सस्पेंड केलं आणि दुसऱ्या दिवशी रिन्युअल सुद्धा केलं. हा काय प्रकार आहे? म्हणजे कृषी विभागाचं आणि या बियाणे कंपन्यांचा आणि काही कृषी केंद्र चालकांचं साठलोट आहे आणि यांचा आतून व्यवहार झालेला असतो म्हणून हे सुरू आहे. असं करणं म्हणजे शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा हा प्रकार आहे. लक्षात ठेवा. इथून पुढे हे प्रकार खपून घेतला जाणार नाही.
ताबडतोब बोगस बियाणे विकणाऱ्या कंपन्यांवर कारवाई करा. कृषी केंद्र जर कोणी जास्त किमतीत विकणार असतील, खताचं लिंकिंग करणार असतील, त्यांच्यावर कारवाई करा. अन्यथा 16 जूनला सरकारला त्याचे परिणाम भोगावे लागतील. म्हणजे कधी कधी काय होतं की रेडचा भाग दाखवला जातो आणि त्यांच्याकडून जास्त पैसे उकळले जातात, असं पण होतं. रेड खरोखर म्हणजे या रेड टाकणं खरोखर कारवाईसाठी आहे का हप्ता वाढून घेण्यासाठी आहे, याचं स्पष्टीकरण कृषी विभागाने दिलं पाहिजे. पण हे त्यांचं काम नाही हो. हे काम कृषी विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं काम आहे, लक्षात ठेवा. त्यांच्याकडून हे काम यंत्रणेने करून घेतलं पाहिजे असं आमचं मत आहे. आणि एवढा भ्रष्टाचार, एवढा बोगसपणा चालू आहे सध्या महाराष्ट्रामध्ये, विशेषतः बुलढाणा जिल्ह्यामध्ये, परंतु कृषी विभागाचं अक्षम्य दुर्लक्ष आहे. कृषी मंत्री साहेबांना मी परवा बोललो, अकोल्यात आमची भेट झाली तेव्हा, की तातडीने याच्यावर कारवाई करा आणि जे बोगस बियाणे कंपन्या आहेत किंवा जे कृषी केंद्र चालक जादा दराने बियाणे विक्री करतायत, मार्केटमधला माल आणायचा आणि पोतडीत भरून तो त्यांच्या ब्रँडने विकायचा हा उद्योग सुरू आहे ना. स्वस्त दरामध्ये माल घ्यायचा, एका पोतडीत भरायचा, त्याला लेबल लावायचं आणि तो दुप्पट किमतीमध्ये विकायचा. कृषी विभाग कारवाई करणार आहे का नाही, शेतकऱ्यांनी कुणाकडे बघायचं. पण लक्षात ठेवा, शेतकऱ्यांच्या जीवाशी आणि भावनेशी जर खेळाल तर लोक तुम्हाला भर चौकात गचंड्या धरून मारतील, हे अधिकाऱ्यांनी लक्षात ठेवा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं. होय, आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे. उच्च शिक्षित, अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. नवीन कुर्ली या प्रकल्पग्रस्त गावठाणाचे पुनर्वसन सन 1995-96 साली फोंडाघाटच्या माळरानावर करण्यात आलं. सुरुवातीचे काही वर्ष प्रकल्पग्रस्तांची संसाराची घडी घालण्यातच निघून गेली, पण जोपर्यंत ग्रामपंचायत होत नाही तोपर्यंत लोकांना सोयीसुविधा मिळत नाहीत. त्यामुळे गेली 27 वर्ष ग्रामपंचायतसाठी पाठपुरावा करून कोणत्याच राजकीय पक्षांनी सहकार्य केलं नाही. पण शिंदे सरकारनं 6 महिन्यात हे काम केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना जिल्हा प्रमुख संजय आंग्रे यांनी यासाठी प्रयत्न केले. त्यांच्या कामानं प्रेरित होऊन सर्व नवीन कुर्ली प्रकल्पग्रस्त ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे शिवसेनेत प्रवेश केला आहे. पाहूयात. नवीन कुर्ली प्रकल्पग्रस्त गावठाणाचं पुनर्वसन व्हावं यासाठी मोठी लढाई ग्रामस्थांनी सुरू केली होती. 1995-96 साली माळा रानावरती हे लोक राहायला आले, पण पायाभूत सुविधांचा अभाव असल्यानं ग्रामपंचायतची निर्मिती गरजेची होती. यासाठी त्यांनी 2014 साली काही सुशिक्षित आणि जाणकार व्यक्ती एकत्र येत नवीन कुर्ली या गावच्या स्वतंत्र मागणीसाठी ग्रामपंचायतीसाठीचा प्रस्ताव शासन दरबारी सादर केला. मात्र त्याला वेळोवेळी केराची टोपली दाखवण्यात आली. मात्र शिवसेना जिल्हाध्यक्ष आणि स्थानिक नेते संजय आंग्रे, विधानसभा प्रमुख संदेश पटेल यांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत ग्रामपंचायत प्रस्तावाचा नेहमी पाठपुरावा करून आणि मंत्रिमंडळातील संबंधित मंत्र्यांशी संपर्क साधून ग्रामपंचायत प्रस्तावावरती ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांची स्वाक्षरी घेऊन नवीन कुर्ली ग्रामपंचायत प्रस्ताव मंजूर केला. दिलेला शब्द शिवसेना जिल्हाप्रमुख संजय आंग्रे यांनी पाळला. त्यामुळे त्याची वचनपूर्ती म्हणून आम्ही सर्वजण शिवसेनेत प्रवेश करत असल्याचं नवाळे यांनी सांगितलं आहे. खरंच माझं योगदान म्हणण्यापेक्षा ह्या प्रकल्पग्रस्त 28 वर्ष कशी राहिली हे त्यांचं म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्यांना काहीच सुविधा मिळत नव्हती आणि हे आम्ही काही वेळा पुढारी म्हणून आम्ही बघत होतो, तर आम्हाला खरोखरच वाईट वाटत होतं. आणि त्याच्यावेळी ज्यावेळी हरेश पाटील आणि आमची एकदा भेट झाली की हरेश आमच्या पक्षात प्रवेश कर, तर तो म्हणाला मी राजकारणात सोडलं, कारण का मी म्हणाला 25 वर्ष राजकारण केलं, पण त्यावेळी प्रत्येक पुढारी येणार आमची तुमचं ग्रामपंचायत करतो म्हणून सांगणार, पण ते काही करणार नाही. आणि त्याच्यामुळे लोकही आमच्यावर विश्वास ठेवत नाहीत आणि मी त्यांच्यावर विश्वास ठेवत नाही. त्याच्यामुळे मी म्हटलं माझ्यावर 6 महिन्यासाठी विश्वास ठेव, जर समजा तुमची ग्रामपंचायत झाली तरच तू आमच्या पक्षात प्रवेश कर. त्याच्याप्रमाणे आपण त्यांना वचनपूर्ती 6 महिन्याच्या त्यांची ग्रामपंचायत कुर्ली आपण करून दिलेली आहे. 100% ह्या आपला युती शासनात शिंदे फडणवीस सरकार आहे. ज्या ठिकाणी आता आपण बघितले असतात शासन आपल्या दारी 73,000 लोकांना आपल्याला लाभ मिळाला आहे. तर आपल्याला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की पुढच्या वेळी ते कसे 1,73,000 होतील ह्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा आणि प्रत्येक कार्यकर्त्याने प्रत्येकाच्या घरात त्या शासनाचा लाभ कसा होईल याच्यासाठी आपण प्रयत्न करा असं सांगितलेलं आहे. आता संजय आंग्रे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे गेली 27 वर्ष या नवीन कुर्ली वसाहतीसाठी जी ही प्रकल्पग्रस्त वसाहत आहे, देवघर मध्यम पाटबंधाऱ्याअंतर्गत या ठिकाणी पुनर्वसन झालेलं आहे 1995 साली.
जवळजवळ 27 ते 28 वर्ष या ठिकाणी पुनर्वसन अधिनियमानुसार जी ग्रामपंचायत दिली पाहिजे होती शासनाने, ती अद्यापपर्यंत आपल्याला प्राप्त झालेलं नाही. या 27 वर्षात अनेक मोर्चे, अनेक आंदोलनं, अनेक अधिवेशनामध्ये आम्ही हजेरी लावलेले आहे. स्टार क्वेश्चन पण झालेला आहे असेंब्लीमध्ये आणि बऱ्याचशा लोकांनी त्याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, पण आत्तापर्यंत आम्हाला कधीही त्याच्यापासून फलित मिळालेलं नव्हतं. पण गेल्या 6 महिन्यापूर्वी जे संजय आगरे साहेबांच्या माध्यमातून आम्ही एक असा संकल्प केला की जर त्यांनी येत्या 6 महिन्यामध्ये नवीन कुर्ली ग्रामपंचायतीच्या स्वतंत्र प्रस्तावाला जर मान्यता मिळवून दिली तर आम्ही संपूर्ण गाव त्यांच्या पाठीशी उभे राहून शिवसेनेमध्ये प्रवेश करू असं आम्ही त्यांना वचन दिलं होतं. आणि त्या वचनाप्रमाणे 6 महिन्याला अजून 4 दिवस बाकी आहेत आणि आज रोजी मंत्रालयीन पातळीवर आपला नवीन कुर्ली वसाहतीचा जो ग्रामपंचायत प्रस्ताव होता तो शासन पातळीवर मंजूर झालेला आहे. अजून 4 दिवस बाकी आहेत आणि त्यामुळे आणि असणाऱ्या या शिवसेना पक्षाच्या यंत्रणेमध्ये जी असणारी कार्यप्रणाली आहे त्या प्रणालीला उत्तेजित होऊन आम्ही या ठिकाणी संपूर्ण गावाने शिवसेना पक्षामध्ये आज रोजी प्रवेश केलेला आहे. इथून पुढे असणारी संपूर्ण विकास कामं त्यांच्या माध्यमातून करून घेण्यासाठी आम्ही समर्थ आहोत आणि तेही समर्थ आहेत. संजय आगरे साहेबांनी आम्हाला वचन दिलं होतं की ग्रामपंचायत करून देईन, ते आम्हाला त्यांनी पूर्तता केलेली आहे आणि वचनपूर्ती त्यांची होती ती त्यांनी पूर्ण केलेली आहे. म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थ नवीन कुर्लीवासीय आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहोत. ग्रामपंचायत झाली ह्याची आमका नवाळे भाऊ सगळी मंडळी आहेत त्याची हरेश पाटील यांचा आमका आभार मानतो. 6 महिन्याची आमका विनंती दिलेली होती त्याप्रमाणे नेम प्रमाण केला आणि संजय आगरे ते साहेब दुसरे त्यांचं नाव मला येत नाही पण त्यांनी माका हात दिले ते मी त्यांचा आभार मानतो. सांगायचं म्हणजे ही जी आता मंडळी एका ठिकाणी झाली ना अशीच एकजुटीने राहून पुढचा सगळं कारभार करून दे मग आनंद झाला. काय आम्ही सगळ्या पक्षात नाही आहे शिवसेनेतच आहो. मूळचेच शिवसैनिक आम्ही मुंबईपासून. हो बाळासाहेबांची वेळेस लढाई करणारे आम्ही. हो तेव्हा शिवसेनाही आमचीच आणि आगरे साहेब पटेल साहेब आमचे. आज 27 वर्ष ग्रामपंचायत अस्तित्वात आल्यानंतर पेरिले ते बीज वृक्ष तो जी झाला सावली देऊनी वेगळा राहिला. आज जो आनंद आहे आणि नागरिक जीवनाने आज आम्ही प्रफुल्लित झालेलो आहे तो आमचा गगनात आनंद मावेन असा झालेला आहे. त्याच्यामुळे हा आनंद आहे तो आमचा सगळ्यांचा मोठा आहे आणि अशीच आमची सगळ्यांची प्रगती होऊ देत आणि ग्रामपंचायत होऊन आज आमची जीवन वाटचाल चांगल्या तऱ्हेने चालू होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. मुंबई गोवा महामार्गावरील ओसरगाव टोल नाका उद्यापासून सुरू होणार आहे. त्याबाबतची माहिती राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं दिली. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व वाहनधारकांना टोल माफी मिळाल्याखेरीज ओसरगाव टोल नाका सुरू होऊ देणार नाही असा इशारा सर्वपक्षीय नेत्यांनी दिला आहे. त्यामुळे उद्यापासून टोल नाका सुरू होणार की नाही याबाबत उत्सुकता आहे. याचा आढावा घेतला आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश भुचडे यांनी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातला 2023मधला सगळ्यात ज्वलंत प्रश्न ओसरगाव टोल नाका आणि हा टोल नाका उद्या सकाळी 8 वाजता या ठिकाणी जबरदस्तीने NHI, PWD महाराष्ट्र आणि DBL कंपनी सोबत त्यांच्या कोरल असोसिएशन हे उद्या सकाळी सुरू करत आहेत। सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील स्थानिकांना टोल भरावा लागू नये, टोल मुक्ती मिळावी यासाठी गेले वर्षभर हा संघर्ष, हा लढा चालू आहे, पण शासन अद्यापही या संघर्षाची दखल घेत नाही आहे। उद्या सकाळी जर टोल हा सुरू झाला तर टोलमुक्त सिंधुदुर्ग कृती समिती कोणत्याही थराला जाऊन टोकाची भूमिका घेऊन हा टोल नाका उद्या बंद पाडण्याच्या मनस्थितीत आहे। आजच समितीची तातडीची बैठक झाली आणि त्यामध्ये काही नियोजन केलेलं आहे। उद्या सकाळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या 8ही तालुक्यातून जवळपास 40-45 वेगवेगळ्या संघटनांचे पदाधिकारी, सदस्य आणि स्थानिक नागरिक ह्या टोल नाक्यावरती सकाळी येणार आहेत आणि उद्या जाणीवपूर्वक जबरदस्तीने लादलेला हा टोल नाका जर सुरू झाला तर स्थानिक नागरिक हा टोल नाका बंद केल्याशिवाय राहणार नाही। आज तुम्ही पुन्हा टोल नाक्या इथे धडक दिलेली आहे, काय परिस्थिती आहे? आत्ता या ठिकाणी 8 काउंटर या ठिकाणी आहेत आणि त्यापैकी 4 बूम बॅरिगेट्स त्यांनी या ठिकाणी आता लावलेले आहेत। त्यांचं टेस्टिंग मागासपासून या ठिकाणी चालू आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या 3 तालुके एका बाजूला आणि 5 तालुके एका बाजूला जवळपास 3-3.5 लाख लोकांना होणारा त्रास हा जर उद्या सुरू झाला तर नक्कीच कोरल असोसिएशन आणि त्यांचे सहकारी, त्यांचे कर्मचारी त्यांना उद्या स्थानिकांच्या वतीने जाब विचारण्यात येईल। NHIने यामध्ये जर तडजोडीने, समजुतीने जर मार्ग काढला नाही आणि यामध्ये जिल्हा प्रशासनाने महत्त्वाची भूमिका जर बजावली नाही तर उद्या इथं या ठिकाणी नक्कीच तांडव होण्याची शक्यता आहे, कारण स्थानिकांचा रोष प्रचंड आहे। टोल नाका सुरू होऊ नये यासाठी आतापर्यंत सगळ्या राजकीय पक्षाचे जिल्हाध्यक्ष असतील, सन्माननीय आमदार असतील, खासदार असतील, जिल्हा प्रशासन असेल, राज्य सरकार असेल, भारत सरकार असेल, सगळ्यांकडे पत्रव्यवहार केलेला आहे, पण अद्याप कोणीही पत्राचं साधं उत्तरसुद्धा त्याचं दिलेलं नाही आहे। आणि उद्या सकाळी 10 वाजता मॅक्झिमम नागरिक या ठिकाणी येतील आणि या संदर्भात सगळ्या जिल्हा प्रशासनाला जाब विचारतील। ओसरगाव टोल नाक्याच्या बाजूला असलेल्या ह्या माझ्या पाठीमागे असलेल्या दोन्ही इमारती, ज्यामध्ये सध्या DBL कंपनीचं कार्यालय यापूर्वी होतं आणि आता इथे टोल नाका जे चालू करणार आहेत कोरल असोसिएट यांचं काही साहित्य यामध्ये आहे, पण आम्ही काही दिवसापासून जी माहिती गोळा करतो आहे त्यामध्ये असं लक्षात आलं आहे की ह्या दोन्ही इमारतीला कोणत्याही शासकीय यंत्रणेची बांधकाम परवानगी नाही आहे। तर नक्कीच मोठा प्रश्न पडतो आहे की जर नवीन बांधकाम करायचं असेल तर ग्रामपंचायत असेल, तहसीलदार असेल, SDO असेल, जिल्हाधिकारी असेल, टाउन प्लॅनिंग असेल आणि नॅशनल हायवेच्या बाजूला जर एवढी मोठी इमारत अनधिकृत उभी राहते तर नक्की याला जबाबदार कोण आणि शासकीय यंत्रणा का गप्प बसते आहे याचा विरोध म्हणून यापूर्वी जी आपली ओसरगाव ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतमध्ये ठराव झालेला आहे। त्यांनी यापूर्वी 8 ते 10 वेळेला ह्या इमारतीबाबत त्यांना नोटिसा दिलेल्या आहेत आणि आतापर्यंत 2 वेळा त्याला सील मारलेला आहे, तरीसुद्धा शासकीय यंत्रणेने सील हे ह्या अधिकारी कर्मचारी जे या ठिकाणी सध्या वावरत आहेत त्यांनी ते तोडलेलं आहे। तर भविष्यात नक्कीच याचं कुठेतरी उद्रेक होण्याची शक्यता आहे आणि ग्रामपंचायत ओसरगाव या बाबतीत नक्कीच काहीतरी एक वेगळा निर्णय घेईल अशी आम्हाला सगळ्या स्थानिक मध्ये आपलं स्वागत आहे। उद्या टोल नाका सुरू होत आहे। उद्या दिनांक 14 जून रोजी टोल नाका सुरू होत आणि या टोल नाक्याला सिंधुदुर्गातील टोल मुक्त कृती समितीने विरोध केलेला आहे आणि त्यामुळे आताची सध्याची परिस्थिती आपण टोल नाक्यावर येथे पाहत आहोत की जे ऑपरेटर आहे ते त्यांनी चेकिंग सुरुवात केलेली आहे। हे जे गार्ड आहेत ते टाकलेले आहेत आणि ह्या टोल नाक्याची जी उद्यापासून जी सुरुवात होणार आहे त्याच्यासाठी हे जे आत्ताची सध्याची परिस्थिती ही जे बॉक्स उभारलेले आहेत, आतमध्ये कम्प्युटर ऑपरेटर बसलेले आहेत आणि ह्याच्या माध्यमातून उद्या इथून जे 8 वाजता टोल नाका सुरू होण्याची जी माहिती आज प्रसिद्ध झाली आणि त्यासाठी कोरल
ड्रॉचे जे अधिकारी आहेत ते देखील इथे दाखल झाले आहेत आणि त्यामुळे उद्या नक्कीच हा टोल सुरू होणार आहे। पण दुसरी बाजू बघावी लागेल की सिंधुदुर्गवासियांना टोल मुक्ती पाहिजे आहे आणि टोल मुक्ती देण्यासाठी सर्व आज कणकवलीमध्ये कृती समितीची बैठक देखील झाली आणि या बैठकीमध्ये एकमुखी निर्णय घेण्यात आला की आम्ही टोल भरणार नाही, सिंधुदुर्गवासियांना टोल मुक्ती मिळालीच पाहिजे। यासाठी सर्वजण आक्रमक झाले आणि त्यानंतर एकमुखी ठराव घेण्यात आला की आपण उद्या सकाळी 10 वाजता येथे जमायचं आणि या टोलला विरोध करायचा आणि आपण टोल मुक्ती घ्यायचीच असा विरोध झाला। त्याच्या संदर्भात जर समजा प्रशासनाने दडपशाही केली आंदोलन करताना किंवा या सनदशील मार्गाने आंदोलन करू असं सांगितलं कृती समितीने, पण जर प्रशासनाने यावेळी दडपशाही केली तर हे आंदोलन उग्र उभारणार असे देखील या कृती समितीने सांगितलं। त्यामुळे प्रत्यक्षात ही जी टोलची परिस्थिती, आपण कोसरगाव टोल नाक्यावर आहोत आणि टोलची परिस्थिती आहे ती खूप म्हणजे आपण चालू आहे। हा उद्या टोल नाका सुरू होणार आहे, त्यामुळे जे याला उद्याच्या जो काही परिस्थिती निर्माण होईल किंवा जी विदारक परिस्थिती निर्माण होईल त्याला जबाबदार कोण असंच एक विचारण्यात येत आहे। कारण जर समजा टोल सुरू करायला कंपनीने सुरुवात केली आणि जर नागरिकांनी स्थानिक रहिवाशांनी जर विरोध केला आणि त्यामध्ये काही अनुचित प्रकार घडला तर त्याला जबाबदार कोण असा देखील एक प्रश्न आता उपस्थित होत आहे। त्यामुळे टोल मुक्ती मिळावी असंच येथील स्थानिक नागरिकांचं मागणं आहे। उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध। महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी। सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाची जागा शिवसेनेकडे आहे, परंतु महाविकास आघाडीत ही जागा राष्ट्रवादीला सोडल्यास अर्चना घारेंना निवडून आणायला आनंदच वाटेल, जोमानं त्यांचं काम करू असं विधान खासदार विनायक राऊत यांनी तिरोडा येथील एका कार्यक्रमात केलंय। पाहूयात। अर्चनाजी, तुमच्या कार्याला माझ्या शुभेच्छा आहेत, पण महाविकास आघाडीमध्ये प्रवीण भाई मातेच्या साक्षीने सांगितले जागा वाटप कशी करा, पण आता ती शिवसेनेकडे आहे, कारण आता तर आमच्या आहे असं गृहीत धरतो। पण समजा ठीक आहे, महाविकास आघाडीच्या वाटाघाटीमध्ये जर तुम्हाला राष्ट्रवादीला सुटले तर आम्हाला आनंदच असेल तुम्हाला निवडून आणण्यासाठी, अजिबात कंजूसी न करता काम करणार। पण शिवसेनेकडे राहिले तर तुम्ही सुद्धा तेवढ्याच ताकदीने काम करा, पण तुमचा योग्य तो मान सन्मान आम्ही राखल्याशिवाय राहणार नाही हा शब्द मातेच्या साक्षीने आपल्याला देतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध। महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी। उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे नेते तथा युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त वेंगुर्ला तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं येथील नगर परिषद स्टेडियम नजीक पोस्ट ऑफिस समोर व बाळासाहेब खर्डेकर महाविद्यालयात वृक्षारोपण करण्यात आले। युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम शाखेत केक कापून आदित्य ठाकरे यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या। त्यानंतर येथील नगर परिषद स्टेडियम नजीक पोस्ट ऑफिस समोर मुख्याधिकारी पारितोष कंकाळ व तालुका प्रमुख यशवंत परब यांच्या हस्ते व बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर महाविद्यालयात प्राचार्य विलास देऊलकर, उद्यान विद्या विभाग प्रमुख प्राध्यापक वीरेंद्र देसाई यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं। यानंतर इतर पदाधिकारी, कार्यकर्ते व विद्यार्थ्यांच्या वतीनं संपूर्ण परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं। खर्डेकर महाविद्यालयात आदित्य ठाकरे यांचा 32वा वाढदिवस असल्यानं विद्यार्थ्यांमार्फत 32 झाडं लावण्यात आली। तसेच तालुक्यात विविध भागात सुद्धा अशाच प्रकारे पक्षाच्या पदाधिकारी कार्यालयांमार्फत वृक्षारोपण करण्यात आल्याचं तालुका प्रमुख यशवंत परब यांनी सांगितलं। यावेळी पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। उसरगाव टोल नाका उद्यापासून सुरू होणार, सर्वपक्ष नेते आक्रमक। तर अर्चना घारेंना निवडून आणू, खासदार विनायक राऊतांच्या विधानानं चर्चांना होईल। आणि मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती ऑइल टँकरला भीषण आग, 3 जणांचा होरपळून मृत्यू।
हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.